मित्रांनो, एक्सेलमध्ये तशा आपण बऱ्याचशा जादू करू शकतो, मॅजिक्स. पण ही मॅजिक तुमच्यासाठी नक्कीच नवीन असेल. काय आहे ते मी तुम्हाला कम्प्युटर स्क्रीनवरती दाखवतो ना डायरेक्टली. इकडे पहा, माझ्याकडे काही डेटा आहे आणि मला काय करायचं या डेटामधून या डेटामधून मला पुणेचं रेकॉर्ड माझ्या बॉसने दाखवायला सांगितलं. फक्त पुणेचे रेकॉर्ड दाखवायचे. मी छोटासा डेटा घेतला आहे, तर मी यासाठी फिल्टर अप्लाय करणार. पण मी कीबोर्डवरती एक शॉर्टकट की प्रेस करतोय आणि हे फिल्टर होऊन आले. परत मी एक शॉर्टकट की प्रेस करतोय आणि हे फिल्टर निघून गेले, पुणेचं रेकॉर्ड. मी जर मुंबई सिलेक्ट करतोय, परत एक शॉर्टकट की प्रेस केली, ओहो हे फिल्टर झाले. आणि परत मी दुसरी शॉर्टकट की प्रेस केली, हे फिल्टर रिमूव्ह झाले. तर ही शॉर्टकट की कुठली आहे हे नक्कीच तुम्हाला माहिती करून घ्यायची इच्छा असणार आहे मित्रांनो. पण थांबा, यामध्ये पहा नंबर आहेत माझ्याकडे सेल्सचे. तर मी इकडे काय करतोय, 70पेक्षा जास्त सेल्स क्वांटिटी ज्या ज्या कॉलममध्ये ज्या रोमध्ये ते मला इकडे डिस्प्ले करायचे. तर मी इकडे 70पेक्षा जास्त असणाऱ्या रोज सिलेक्ट केल्या. मी इथे लिहून ठेवलं पहिलं आणि फक्त एक कीबोर्डवरती शॉर्टकट की प्रेस करतोय. पहा 70पेक्षा जास्त आणि परत मी कीबोर्डवरती दुसरी शॉर्टकट की प्रेस करून ते फिल्टर रिमूव्ह करतोय. तर असं कसं होऊ शकतं, कीबोर्डची कुठली शॉर्टकट की मी वापरू शकतो आणि डायरेक्टली ज्या पण आयटमवरती मी क्लिक करेल, आयटम म्हणजे माझं म्हणणं असं आहे की प्रॉडक्टचं नाव, सपोज इकडे प्रॉडक्टचं नाव झेंडू बाम मी सिलेक्ट केलं आहे. तर या झेंडूला झेंडू बामला मी सिलेक्ट करून एक कीबोर्डवरती शॉर्टकट की प्रेस करतो. तर झेंडू बामचे रेकॉर्ड मला इकडे भेटतात. समजलं, झेंडू बामचे रेकॉर्ड मला इकडे भेटलेले आहेत. तर मित्रांनो, हे जे मी केलं आहे एक्सेलमध्ये कसं केलं आहे तुम्हाला माहिती करून घ्यायचं आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सतीश टेक चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक्सेलची एक मॅजिक टिप्स. लेट्स बिगिन. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन पाहुणे आहात तर चहा पिऊन जा. नाही, चहा नाही प्यायचं मित्रांनो. खाली सबस्क्राईबचं बटन दिसतंय ना, ते क्लिक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर यासाठी क्लिक करा, माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कम्प्युटरमध्ये स्मार्ट बनाल. नक्की बनाल मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आता आपल्या टॉपिककडे जाऊया. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची टॉपिककडे जाण्या अगोदर. माझी एक वेबसाईट आहे ज्याचं नाव आहे learnmopro.com, ज्याच्यावरती वेगवेगळ्या एक्सेलच्या कोर्सेसचे ऑफर चालू आहेत. जर तुम्हाला एक्सेलमध्ये स्मार्ट व्हायचं तर एक्सेलचे वेगवेगळे कोर्सेस आहेत. एक्सेल आहे, एक्सेल MIS आहे, एक्सेल बिगिनर टू ॲडव्हान्स आहे, एक्सेल पॉवर क्वेरी आहे. या कोर्सेसमध्ये नक्की तुम्हाला एनरोल करायला हवं. त्याचबरोबर कम्प्युटरचे पण बरेचसे कोर्सेस आहेत. तुम्ही learnmopro.com ही वेबसाईट गुगलवर सर्च करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे रेडीमेड. त्याच्यावर क्लिक करून वेबसाईटवरती जावा, कोर्सेस सेक्शनमध्ये जावा. वेगवेगळे कोर्सेस जे तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहेत. 90 to 95% डिस्काउंट आता वेबसाईटवरती करंटली चालू आहे. तर तुम्हाला कुठला कोर्सेस एनरोल करायचा ते तुम्ही स्वतः पहा. त्या कोर्सेसमध्ये काय काय शिकवलं जाणार हे सगळं तुम्हाला तिकडे मिळतं. आणि कोर्सेस का विकत घ्यायचे या विषयी जर डाऊट असेल तर सपोर्ट पेज व्हिजिट करा वेबसाईटवरचं. त्यामध्ये कोर्सेस तुम्हाला का विकत घ्यायचे, कसं विकत घ्यायचं आहे किंवा सर्टिफिकेट कसं मिळणार आहे, सगळ्या गोष्टीचे एक्सप्लेनेशन मी तिकडे दिलेलं आहे. कारण हे जे कोर्सेस आहेत लाईफ टाईम ॲक्सेस आहे, डाउनलोड तुम्ही करू शकता, सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे आणि ऑफरमध्ये आहेत. अजून काय पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला घरी बसून एक्सपर्ट बनायचं. तुमची वेळ असणार आहे, तुमची जागा असणार आहे, फक्त माझं नॉलेज मित्रांनो. तर आताच कोर्सला इनरोल करून टाका वेबसाईटवर जाऊन आणि आताची टिप्स तर शिकून घ्या आजची. चला कम्प्युटरवरती जाऊया. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला इंट्रो पार्टमध्ये दाखवलं की एक सिंगल क्लिक केलं किंवा एक कीबोर्डवरती शॉर्टकट की प्रेस करून मी फिल्टर करतोय काय मी मला मुंबईचं रेकॉर्ड पाहायचं. तर मी मुंबईवरती क्लिक केलं आहे आणि मी सिम्पली कीबोर्डवरती एक शॉर्टकट की प्रेस केली होती, Alt 5 प्रेस केल्यानंतर पहा मुंबईचं रेकॉर्ड आलं. आता हे Alt 5 शॉर्टकट की तुम्हाला डायरेक्टली येणार नाही, ही कशी आली इकडे ॲक्टिवेट झाली मी दाखवणार आहे. नंतर मी Alt 6 प्रेस करतोय तर हे क्लिअर होते. मी नगरवरती क्लिक करतोय, मला नगरचं रेकॉर्ड पाहायचं आहे. Alt 6 लक्षात येतं तुम्हाला. Alt 5 प्रेस करा, नगर अहमदनगरची गोष्ट करतोय मी, माझं नेटिव्ह प्लेस आहे मित्रांनो. Alt 5 पुणे, Alt 6 पहा. ओके, सो लाईक कसं येतं हे एक्झॅक्टली इथे पहा. वरती इकडे लक्ष दिलं तुम्ही तर क्विक ॲक्सेस टूलबारवरती लक्ष द्या. इकडे पहा तुम्ही क्विक ॲक्सेस टूलबारवरती एक छोटंसं ऑप्शन आलेलं आहे, ज्याला मी हायलाईट आणि फोकस करून दाखवतो. इकडे फिल्टरचा ऑप्शन दिसतोय. फिल्टर जर तुम्ही इथे मी सोलापूर सिलेक्ट केलं आता आणि मी फिल्टरवरती क्लिक करतोय तर खाली पहा सोलापूरचं रेकॉर्ड आलं फिल्टरवरती आणि इथे क्लिअर फिल्टरवरती क्लिक करतोय मी. क्लिअर फिल्टर बाजूलाच आहे. मग हे बटन इकडे कसे आले, हे ऑप्शन इकडे कसे आले, आय मीन टू से, तर ते कसे आणायचे इकडे मी तुम्हाला दाखवतो. आता सर्वात पहिलं करायचं आहे काय, मी इथं हे ऑप्शन काढून टाकतो फटाफट, म्हणजे तुम्हाला मी परत दाखवणार स्टार्टिंगपासून, म्हणजे तुम्हाला लक्षात येणार. क्विक ॲक्सेस टूलबार तर माहीत असेल ना तुम्हाला. ओके, सो इथे मी काय करतो, कस्टमाइज क्विक ॲक्सेस टूलबार आणि इथे दोन्ही ऑप्शन हे रिमूव्ह करतो. इकडे पहा इथे ऑप्शन आहे. इथे आलेत कसे ऑप्शन मी तुम्हाला आता पहा आहेत का नाही आहेत. क्विक ॲक्सेस टूलबार तुमचा जनरली असा असेल. ओके, तर याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला राईट क्लिक करायचं, इथे राईट क्लिक
आणि कस्टमाइज क्विक ॲक्सेस टूलबार. कुठला ऑप्शन घेतो मी पहा, कस्टमाइज क्विक ॲक्सेस टूलबार. जे पण ऑप्शन मी करतो आहे ते झूम करून दाखवतोय. मला वाटतं की तुम्ही मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला लगेच ते क्लिअर दिसायला हवं, म्हणून मी हे प्रॉपरली दाखवते. कस्टमाइज क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये जावा. इथे तुम्हाला हा डायलॉग बॉक्स मिळेल. त्यामध्ये पॉप्युलर कमांड जे ऑप्शन दिसतो ना इकडे, इथे पॉप्युलर कमांड ऑप्शनवरती पहा, पॉप्युलर कमांड याच्यावरती क्लिक करा. आणि पॉप्युलरवरती कमांडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑल कमांड्स म्हणून ऑप्शन घ्यायचा. पहा ऑल कमांड्स दिसते, हायलाईट झालेलं आहे ऑल कमांड्स, त्यावर क्लिक करा. ऑल कमांड्स जेव्हा तुम्ही इकडे घेणार, इकडे ऑल कमांड्स डिस्प्ले होणार आहेत मित्रांनो. यामध्ये तुम्हाला आता खाली पहा स्क्रोल करायचं आहे आणि ऑटो फिल्टर ऑप्शनमध्ये जायचं आहे. ऑटो फिल्टर इथे पहा तुम्हाला बरेचसे ऑटोचे रिलेटेड ऑप्शन मिळणार, तिथे ऑटो फिल्टर पण मिळणार तुम्हाला. ऑटो फिल्टर ऑप्शन दिसतं इकडे, फोकस झालेलं दिसतोय, झूम करून पण दाखवतो. ऑटो फिल्टर नाव आहे त्याचं, फिल्टरचा आयकॉन आला आहे, याला फक्त ॲड करायचं. क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये हा ॲड होतो ऑटो फिल्टर, राईट. आणि हाच फक्त एक नाही ॲड करायचा, तुम्हाला अजून एक करायचं क्लिअर फिल्टर ॲड. सी टाईप करा, सी, आणि स्क्रोल करा. सी टाईप करून फक्त स्क्रोल करायचं खाली आणि CL मध्ये जायचं, कारण इकडे पहा CL आला दिसते. क्लिअर ऑल फिल्टर म्हणून ऑप्शन आहे पहा. ओके, अजून झूम नाही करत मी, नाहीतर बाहेरच येईल कम्प्युटरच्या. ओके, तर क्लिअर ऑल फिल्टरमध्ये ॲड करून टाका. इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, म्हणजे इथे बघा, झूम करून दाखवतो. दोन्ही ऑप्शन आलेले आहेत, ऑटो फिल्टर आणि क्लिअर ऑल फिल्टर. पण याचे नंबर बघा किती आहेत. याचा नंबर पहा, ऑटो सेव्ह 1 नंबरला आहे, सेव्ह 2 नंबरला आहे, अंडू रिडू 3 4, आणि ऑटो फिल्टरचा नंबर आहे 5, आणि क्लिअर ऑटो फिल्टरचा नंबर आहे 6. याचे नंबर नोट डाऊन करून ठेवा तुम्ही. नंबर यासाठी, कारण हे जे नंबर आहेत ना हेच शॉर्टकट की असतात त्याचे. आता याचा 5 आणि 6 आहे, मला माहीत आहे, इथे पहा 5 आणि 6 नंबरला आहे. तर याची शॉर्टकट की होणार Alt5, म्हणजे फिल्टर अप्लाय होणार. म्हणजे मी आता टूथब्रशवर क्लिक केलं, Alt5 पहा टूथब्रशवरती फिल्टर अप्लाय झाला आहे. परत मी Alt6 प्रेस केलं तर क्लिअर फिल्टर, किंवा तुम्ही माऊसने याच्यावर क्लिक केलं तर चालेल. पहा आता मी झेंडू बाम दाखवतोय, Alt5 समजलं, झेंडू बाम, याच्यामध्ये कोमा नका देऊ, नाहीतर वेगळंच काहीतरी मिनिंग होतो. Alt6 ते मी लेक्चरमध्ये ऑफलाईनमध्ये क्लासेसमध्ये शिकवताना बोलतो, समजलं का, झेंडू बाम. ओके, तर इथे तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. आणि एंटर केलं, आय मीन टू से 80च्या खाली मला पाहिजे, तर <80 हे तुम्ही लिहिलं आणि Alt5 प्रेस करा. ओहो गॉट इट, किंवा इथे जाऊन क्लिअर फिल्टर करा. ओहो हो, भरपूर सिंपल आहे ना मित्रांनो. तर हे खूप इझी आहे. हे फिल्टर कसं अप्लाय होतं डेफिनेटली तुम्हाला समजलं असेल. एक मॅजिक टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन आलो. माझ्या चॅनलवरती आणखी पण बरेचसे व्हिडिओज आहेत एक्सेस रिलेटेड, तुम्हाला इंटरेस्टिंग वाटतीलच ते व्हिडिओ. नक्की तुम्ही जाऊन चेक करा. चॅनल कसा पाहायचा तुम्हाला माहिती नसेल तर ही इन्फॉर्मेशन नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करू इच्छितो. इकडे पहा चॅनलवरती नाव टाका सतीश टेक, आणि तुम्ही टाकलं यूट्यूबवरती सतीश टेक टाकाल तर या चॅनलला तुम्ही इकडे सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. पहा इकडे व्हिडिओ सेक्शनमध्ये जावा किंवा प्लेलिस्ट सेक्शनमध्ये जावा, तुम्हाला भरपूर काही व्हिडिओज तुम्हाला इकडे एक्सेलचे पाहायला मिळतील. एक्सेल ट्युटोरियल मराठी आणि बाकीच्या पण बऱ्याचशा गोष्टी आहेत, टायपिंग वगैरेचे रिलेटेड. तर नक्कीच चॅनलला भेट देऊन बघा. आणि माझे याच्या व्यतिरिक्त 5 चॅनल आहेत जे तुम्हाला नक्कीच व्हिजिट करायला हवे. जसे कंप्लीट टेक्नॉलॉजी आहे आणि भरपूर काय आहे, लर्न मोर आहे, ते तुम्ही चेक करा. मला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक दिलेली आहे आणि माझी वेबसाईटची पण लिंक दिलेली आहे, learnmorepro.com. ओहो हॅलो प्रो, learnmorepro.com. कोर्सेसवरती जा आणि कोर्सेसमध्ये भरपूर काही डिस्काउंट ऑफर चालू आहेत, याचा फायदा घ्या मित्रांनो. हे ऑफरमध्ये कोर्सेस आहेत आणि कसे विकत घ्यायचे काय सगळ्या गोष्टी मी सपोर्ट पेजवर सांगितलं. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ? नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट तुम्ही केलंच असेल, शेअर नक्की करा. आपल्या मराठी बांधवांपर्यंत कळू द्या की बाबा एक्सेलमध्ये अशा काही बऱ्याचशा गोष्टी करता येतात. तर नक्कीच तुम्ही शेअर करा अशी मी आशा बाळगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. थँक्यू व्हेरी मच. बाय बाय गाईज.